बहुसंख्य लोक यांनी काय करायचं, त्यांना नोकऱ्या कुठून मिळायच्या, हा आजचा महत्वाचा प्रश्न आहे. तेव्हा हे असं घडतंय, सरकार मुद्दाम होऊन ह्या आमच्यावर सक्ती लादण्याचा प्रयत्न, कोकणी लादण्याचा प्रयत्न करतोय. त्याचा आम्ही धिक्कार करतो, त्याचा आम्ही तीव्र निषेध करतो आणि यापुढे जनता स्वस्थ बसणार नाही हे सरकारनं लक्षात घ्यावं. कारण मराठी आमची मायभाषा आहे, बहुसंख्य लोकांची मायभाषा गोव्यातल्या मराठी आहे, ती सर्व ठिकाणी वापरात आहे. अशा या भाषेला कुठलंच सरकार डावलू शकणार नाही. आतापर्यंत असा अन्याय झालेला नव्हता. काँग्रेसचं सरकार असलं आणि काँग्रेसनं जरी हा कायदा केला असला तरी त्यांनी दोन्ही भाषांमध्ये समतोल ठेवलेला होता. परंतु आताच्या सरकारनं हा समतोल बिघडवलेला आहे आणि त्याचा आम्ही निषेध करतो. मला आश्चर्य वाटतं की भारतीय जनता पक्ष आणि बंगो पक्ष या दोन्ही पक्षांचे मतदार हे बहुसंख्येनं मराठी आहेत. आमच्या बळावर हे निवडून येत आहेत, मराठी लोकांच्या बळावर निवडून येत आहेत आणि मराठी संपवण्याचा प्रयत्न करत आहेत. ही दुर्दैवाची गोष्ट आहे. तेव्हा या पक्षांनी मागे राहू नये. माझं आवाहन आहे मगो पक्षाला, तुम्ही पुढे व्हा, तुमच्या पाठीमागे जनता आहे. पण आजचे नेते हे बीजेपीच्या पाठीमागे चाललेले दिसत आहेत, हे बरोबर नाहीये. मराठी या सरकारला आज आव्हान देणारा एकही पक्ष राहिलेला नाही. काँग्रेस त्यांनी गिळंकृत केली, मगोलाही नमवलेला आहे. तेव्हा आता ही वेळ आहे मगोला आपली ताकद दाखवण्याची, जेणेकरून बीजेपीवर नक्की दडपण येईल. भारतीय जनता पक्षावर दडपण आल्याशिवाय राहणार नाही आणि मराठी झाल्याशिवाय राहणार नाही असा माझा विश्वास आहे. ज्यावेळेला हा कायदा झाला त्यावेळेला जरी कोकणीला राज्यभाषा म्हणून दर्जा दिला होता आणि मराठी ही सहभाषा म्हणून चालू होती आणि इतकी वर्ष जरी सरकार आली बदलली तरी कायदा कोणी बदलला नव्हता. पण यावेळेला जे कोकणी सक्ती केलेली आहे ती बरोबर नाही. मराठीला गोव्याची राज्यभाषा म्हणून या सरकारनं त्यांनी आपली जबाबदारी पुढे घेऊन यावं आणि त्यांनी मराठीला राज्यभाषा करावी. आणि आज जे कोकणी फक्त म्हणजे ज्या नोकऱ्यासाठी जो पेपर आहे तो फक्त कोकणीमध्ये असेल हे सगळं चुकीचं आहे. आणि बहुसंख्य जे 65% जे मराठीवाले आहेत त्यांनी काय करायला पाहिजे, त्यांनी कुठं जर आणि ज्याला कोकणी येत नाही पण जो आपल्या जो विषय आहे त्याच्यामध्ये तो प्रावीण्य जर त्याला असेल तर मग कोकणी सक्ती कशाला. आणि सरकार फक्त कोकणी सक्ती का करायला बघते हे मला सुद्धा नव्हे तर इतर जे मतदार आहेत, जे गोमंतके आहेत त्यांना आजपर्यंत कळलेलं नाही. तेव्हा मी सरकारजवळ विनंती करतो की हा जो नवीन जो त्यांनी कोकणी सक्ती केलेली आहे तो पाठीमागं घ्यावा आणि कोकणी आणि मराठी हे दोन्ही जे विषय आहे त्याच्यामध्ये जर प्रावीण्य मिळाला तर नोकरीमध्ये त्यांना नोकरी मिळेल असं त्यांनी ठरवायला पाहिजे. मी बघा मराठी आज एवढा पाऊस असून सुद्धा ही माणसं इथं आली म्हणजे मराठीचं जे प्रेम आहे. आणि कोंढा अंत्रुज महाल कोंढा तालुका म्हणजे मराठीचा एक महान असं वैभव आहे. फक्त एवढंच म्हणायचंय की गोव्याला कीर्तन, भजन, आरती, नाटक याची उज्ज्वल परंपरा आहे आणि या सगळ्या गोष्टी मराठीमधून होतात. ही परंपरा जर आम्हाला सातत्य त्यामध्ये टिकवायचं असेल आणि वाढवायची असेल तर मराठीला पर्याय नाही. आणि म्हणून सरकारने मराठीची गळचेपी न करता मराठीला कोकणीबरोबरच राजभाषेचा दर्जा द्यावा हीच आमची मराठी प्रेमींची मागणी आहे. स्वातंत्र्याच्या अगोदर जे गोवेकर या गोव्यामध्ये होते किंवा ज्यांची घराणी या गोव्यामध्ये होती अशा लोकांना या नोकऱ्यांच्या मध्ये स्थान मिळावं किंवा सरकारच्या ज्या योजना आहेत या सुद्धा या लोकांना मिळाव्यात की जे मूळ गोवेकर म्हणून आम्ही जे म्हटलं जातं अशा लोकांना त्या मिळाव्यात. अशा प्रकारच्या अनेक गोष्टींचा विचार करून सरकार हे ठरवू शकतं. केवळ भाषा हाच एक काही क्रायटेरिया नाही आहे की गोवेकरांना नोकरी देण्याच्या संदर्भामध्ये. त्यामुळे त्याच्यापुढे जास्त तेढ आणखीन समाजामध्ये निर्माण होऊ नये याच्यासाठी कोकणीच्या बरोबर मराठीला राज्यभाषेचा दर्जा द्यावा आणि शासकीय पातळीवरती जो एक भेदभाव होतो आणि मराठीला जे डावललं जातं शासनाच्या तर्फे याला सुद्धा एक त्याच्यामुळे पायबंद बसेल आणि कोकणीला ज्या ज्या ठिकाणी स्थान आहे. खरं म्हणजे कायदा करताना असं म्हटलं होतं की ज्या ज्या ठिकाणी कोकणी वापरली जाईल त्या त्या ठिकाणी मराठी ही वापरली जाईल किंवा वापरावी. परंतु असं केलं जात नाही हे आपल्या लक्षात येत आहे.
आणि त्यामुळे हा भेदभाव नष्ट करण्याकरता कोकणीच्या बरोबरच मराठीलाही स्थान मिळावं अशा प्रकारची ही मराठी लोकांची, मराठी प्रेमी लोकांची जी मागणी आहे झालीच पाहिजे.